कृष्णा नदी, हिरण्यकेशी नदीला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात पाणी आले, त्यामुळे बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी, हुक्केरी, रायबाग, अथणी, गोकाक यासह इतर परिसराला महापुराचा मोठा फटका बसला. यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे, घरांची पडझड झाली, पिके पूर्ण खराब झाली आहेत. तेव्हा तातडीने शेतकऱ्यांना तसेच सर्वसामान्य जनतेला नुकसान भरपाई द्यावी या मागणीसाठी कर्नाटक राज्य रयत संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांसमोर धरणे आंदोलन छेडले. उत्तर कर्नाटकातील सर्व जिल्ह्यांना पावसाचा फटका बसला आहे. ऊस, भात, सोयाबीन, मका, भुईमूग, तंबाखू यासह इतर पिके खराब झाली आहेत. यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आला आहे. तेव्हा तातडीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे. जलाशयातील पाणी सोडल्यामुळेच हा फटका अधिक बसला आहे. तेव्हा अधिकाऱ्यांनी केलेले दुर्लक्ष शेतकऱ्यांना महागात पडले आहे. तेव्हा त्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सबस्क्राइब करा तरुण भारत डेली बेलगम न्यूज चॅनलला आणि ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.